तब्येती बघा एक आहे यशवंत केसरीचा मानकरी गणपती अंडळकर 1960 चे अर्जुन पुरस्कार सन्मानित असणारे यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला आणि दुसरा शाहूपुरी तालुक्यामध्ये सराव करणारा 34 नंबरचे मान्यवर आहेत रंगनाथ यशवंत पाटील आणि लक्ष्मण रामा पाटील यांना विनंती करतो की 34 नंबरच्या पैलवानाला आपण मानधन द्यायचं आहे। माननीय रंगनाथ यशवंत पाटील आणि लक्ष्मण रामा पाटील आपण आखाड्यावर येऊन पैलवानाला मानधन द्यायचं आहे। येत्या क्षणात कचाकण्याचा प्रयत्न राहुल खरंच चाकून त्याकडे वाजवण्याचा प्रयत्न हरार वाटेला कुस्तीचा कुस्ती आतमध्ये का पंचमंडळी त्याला मातीबद्दल प्रेम असणारे आस्था असणारे याच मातीबद्दल प्रेम ज्याला मातीबद्दल प्रेम नाही त्याला मातेबद्दल प्रेम नाही ज्याला मातेबद्दल प्रेम नाही त्याला देशाबद्दल प्रेम नाही आणि क्षणात राहुल खरंच कब्जा घेतला देखत केलेला आहे। नम्रता आणि विनयशीलता राजाराम एकदाने तितकंच पंचांचा ऐकला आणि आपला सन्मान वाढवला म्हटलं तर हरकत नाही। आणि आताची साठ काढलेला राहुल सरकना आणि हिस्सा मारण्याचा प्रयत्न आताची साठ काढून ठेवलेला